बंदीसाठी भाऊबीजेचा कार्यक्रम मनसे संघटनेमार्फत राबवल्याबद्दल त्यांचे मी फार आभारी आहे। असेच कार्यक्रम राबवल्यानंतर बंद्यांच्या मनात कारागृहाविषयी असलेली व्याख्या व कारागृहामध्ये असेही उपक्रम राबवले जातात जेणेकरून त्यांना असं जाणवू नये की आपण कुटुंबापासून लांब आहे आणि त्यांच्या मनात आनंद निर्माण होऊन उत्साहाची भावना निर्माण होते आणि बंदी असे उपक्रम राबवल्यामुळे उत्साहाचं वातावरण निर्माण होऊन बंदी लवकरात लवकर कारागृहातून मुक्त होतील ही माझी इच्छा आहे। या कारागृहामध्ये कॅपॅसिटी सध्याच्या परिस्थितीत 78 आहे, परंतु आता 90 आजच्या दिनांकाला 90 बंदी बंदिस्त आहेत। त्यांची जेवणाची, आरोग्याची, मेडिकल एड सर्व व्यवस्था उत्तम प्रकारे आहे। त्यांना दररोज योगा, प्रार्थना, प्राणायाम हे घेतलं जातं, त्यामुळे सदृढ प्रकृतीचे सर्व बंदी आहेत। वयस्कर 1-2 आहेत, ते व्यवस्थित प्रकृती असल्यामुळे जेवण वगैरेचं काही अडचण नाही। असेच कार्यक्रम आपण नेहमी राबवत जावे। ओके। महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आज आम्ही सावंतवाडी जिल्हा कारागृहामध्ये फळ वाटप आणि भाऊबीज साजरी केली। यामागे आमचा उद्देश एवढाच आहे की आज हे जे कैदी म्हणून जे आहेत, आता मुळातच काय आपल्यामध्ये कैदी ही प्रवृत्ती नसते किंवा जन्मजात कोण गुन्हेगार म्हणून जन्माला येत नाही। त्यामुळे असे काही कारणं आहेत की आज शिक्षण घेऊन सुद्धा नोकऱ्या नाही आहेत, कुठे कामधंदा मिळत नाही, त्याच्यामुळे ह्यांना आज ही सुशिक्षित शिकलेली व्यक्ती आज वाईट मार्गाला चाललेले आहेत। त्यापासून त्यांनी कुठेतरी परावृत्त व्हावं आणि आज दिवाळीच्या दिवशी सुद्धा आज ते आपल्या घरापासून दूर आहे, त्यांना तेवढा एक थोडासा आनंद मिळावा यासाठी फक्त आम्ही इथे आज फराळ वाटप